आतापर्यंत आपण दोन मॉड्यूल बघितले, जिथं की आपण पॉवर बीआयचं इंट्रोडक्शन, त्यानंतर आपण पॉवर बीआय डेस्कटॉप वर्क फ्लो बघितला, जिथं आपण दोन स्टेप्स बघितलेल्या. पहिली स्टेप जी बघितली ती पॉवर बाय डेटा प्रिपरेशन आणि दुसरी स्टेप बघितली आपण ती डेटा मॉडेलिंग. आणि याच्यात आपण बऱ्याचशा गोष्टी बघितल्या की आपण कसं कनेक्ट करतो पॉवर बीआय दुसऱ्या वेगवेगळ्या फाईल्सला. आणि त्यानंतर आपण डेटा मॉडेलिंगमध्ये आपण कसे टेबल जॉईन्स करू शकतो, रिलेशनशिप कशा बिल्ड करतो, ते आपण बऱ्याचशा गोष्टी बघितल्या. आता अजून थोडं ॲडव्हान्स कन्सेप्ट बघण्याची वेळ आलेली आहे, जिथं की आपल्याला डॅक्स डेटा अनालिसिस एक्सप्रेशन हे बघण्याची गरज आहे. आणि जिथे ह्या पूर्ण सेशनमध्ये, ह्या पूर्ण मॉडेलमध्ये मी डॅक्स बद्दल बोलणार आहे. डॅक्स म्हणजे काय, डॅक्सची गरज काय, कुठे कुठे डॅक्स आपण अप्लाय करू शकतो, काय काय पद्धती आपण डॅक्स डेव्हलप करू शकतो. आणि जेव्हा तुम्ही पॉवर बीआय डेटा अनालिस्ट किंवा पॉवर बीआय डेव्हलपर म्हणून कुठे इंटरव्ह्यू देतात, तेव्हा पहिली गोष्ट तुम्हाला डॅक्स बद्दल तुमचं जे ज्ञान आहे किंवा स्किल्स आहे ते व्हेरीफाय केले जातात. तिथं तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन्स ह्या पोर्शनवर जास्त विचारले जातात. कारण की ज्यांना पॉवर बीआयचा एक्सपिरियन्स आहे त्यांना डॅक्स हमखास येते अशी अपेक्षा असते. जे कोणी इंटरव्ह्यू घेतात ते, आणि ते तुमचं नॉलेज टेस्ट करण्यासाठी डॅक्सवरच क्वेश्चन विचारतात. तेव्हा जास्त लक्ष द्या, त्याची जास्त प्रॅक्टिस करा. जेवढे टॉपिक्स घेतोय ते व्यवस्थित बघा. आणि तुम्ही स्वतःहून कशी प्रॅक्टिस करू शकता ते पण मी सांगणार आहे. त्यामुळे हे जे मॉड्यूल आहे ते महत्वाचं आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की काय काय कोणते कोणते टॉपिक्स आपण यात कव्हर करणार आहोत, आणि त्यानंतर पॉवर बीआय डॅक्सचं थोडंसं ब्रीफ इंट्रोडक्शन आपण घेऊया, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की आपण काय काय शिकणार आहोत. कॅल्क्युलेटेड फील्ड्स विथ डॅक्स किंवा युजिंग डॅक्स आपण जेव्हा म्हणतो, तेव्हा आता मी तुम्हाला सुरुवातीला पॉवर बीआय डॅक्स जे इंट्रोडक्शन आहे ते बघणार आहोत. कॉलम्स आणि मेजर्स म्हणजे कॅल्क्युलेटेड कॉलम कसे क्रिएट करायचे किंवा मेजर्स कसे क्रिएट करायचे. रो अँड फिल्टर कॉन्टेक्स्ट बघायचं, डॅक्स सिंटॅक्स बघायचं आहे. एम लँग्वेज पण आहे, ती पण डॅक्स आणि एम लँग्वेजचा डिफरन्स बघायचा आहे. कॉमन फंक्शन्स, कॅल्क्युलेट आणि इटरेटर्स असे बघायचे. म्हणजे हे थोडं ॲडव्हान्स आहे. टाइम इंटेलिजन्स पण बघायचं आहे. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी आहे आणि भरपूर टॉपिक्स आहे जे आपल्याला एक्झाम्पल सहित, प्रॅक्टिकल सहित आपल्याला बघायचे आहे. आणि हे शिकल्यानंतर तुम्ही स्वतःहून तुमचे फॉर्म्युलेज किंवा कॅल्क्युलेशन्स कसे बिल्ड करू शकतात ते पण तुम्हाला जमेल. तर आता इंट्रोडक्शन बघूया आपण. डॅक्स म्हणजे काय ऍक्च्युली, की डॅक्स इज अ लायब्ररी ऑफ फंक्शन्स अँड ऑपरेटर्स दॅट कॅन बी कंबाईन्ड टू बिल्ड फॉर्म्युलाज अँड एक्सप्रेशन्स इन पॉवर बीआय अनालिसिस सर्व्हिसेस अँड पॉवर पिवट इन एक्सेल डेटा मॉडेल्स. म्हणजे जे आपण एक्सेल, जर तुम्हाला एक्सेलचा एक्सपिरियन्स असेल, एक्सेलमध्ये जे तुम्ही खूप कॉम्प्लिकेटेड फॉर्म्युलेज वगैरे लिहितात, ते त्याच टाईपचे, परंतु थोडा यांचा सिंटॅक्स वेगळा असतो. आता तुम्ही म्हणशाल की याला प्रोग्रामिंगचं नॉलेज किती पाहिजे, किंवा जर कोणी प्रोग्रामिंग मध्ये ते काही केलेलंच नसतं, म्हणजे सी, सी प्लस प्लस किंवा जावा स्क्रिप्ट किंवा अशा काही स्क्रिप्टिंग लँग्वेज वगैरे आहे त्या शिकलेलेच नसतील, तरी काही हरकत नाही. जरी तुम्हाला येत नसेल, तुम्हाला थोडाफार बेस असेल जावा स्क्रिप्टचं तर चांगलंच आहे. जर नसेल तर तरी काही हरकत नाही. तुम्ही हे पूर्ण स्क्रॅच पासून इथून शिकू शकता डेटा अनालिसिस एक्सप्रेशन्स, आणि एवढं काही अवघड नाही की तुम्हाला हे जमणार नाही. त्यामुळे तुम्ही याच्या कोडिंग आहे थोडं, म्हणून थोडं याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करू नका. बरेचसे लोक असे करतात की हे डॅक्स आहे, थोडं कोडिंग आहे, स्क्रिप्टिंग करावं लागतात, म्हणून ते थोडंफार अवॉइड करायचा प्रयत्न करतात. पण तसं नका करू, हे एवढं काही अवघड नाहीये. खूप सोपं आहे. थोडं लक्ष देऊन केलं तरी जमतं. तर या डॅक्स थ्रू आपण काय करू शकतो, वी कॅन गो बियॉन्ड द कॅपेबिलिटीज ऑफ ट्रॅडिशनल स्प्रेडशीट फॉर्म्युलाज विथ फॉर पॉवरफुल अँड फ्लेक्झिबल फंक्शन्स विच आर बिल्ड स्पेसिफिकली टू वर्क विथ द रिलेशनल डेटा मॉडेल्स. म्हणजे आपण जे स्प्रेडशीट म्हणजे एक्सेलमध्ये जे फॉर्म्युलेज वगैरे क्रिएट करतो किंवा लिहितो, त्याच्याऐवजी आपण अजून काही ॲडव्हान्स फंक्शन्स लिहू शकतो, जे फक्त रिलेशनल डेटा मॉडेल जे आपण आतापर्यंत मॉडेल क्रिएट केलं त्याच्याशी वर्क करायला ते हेल्पफुल असतात. दुसऱ्या दोन गोष्टी महत्वाच्या आहे, कॅल्क्युलेटेड कॉलम्स आणि मेजर्स. आपण कॅल्क्युलेटेड कॉलम्स आता एक्झिस्टिंग, आपण जेव्हा डेटा कनेक्ट करतो तेव्हा आपण ऑलरेडी काही कॉलम्स असतात एक्झिस्टिंग, त्याच्यात अजून ॲडिशनल कॉलम क्रिएट करायचे असेल तेव्हा आपण कॅल्क्युलेटेड कॉलम्स यूज करतो. तर दोन पद्धती आहे डॅक्स क्रिएट करण्याच्या. तर मी तुम्हाला सांगितलं, एक पहिलं कॅल्क्युलेटेड कॉलम्स आणि मेजर. तर कॅल्क्युलेटेड कॉलम मध्ये काय असतं ना, की एक्झिस्टिंग टेबल आहे आपला, एक 3-4 कॉलम, सपोज 3 कॉलम आहे आपले, आणि आपल्याला वाटलं की ह्या 3 कॉलमच्या बेसवरती मला अजून एक ॲडिशनल चौथा कॉलम क्रिएट करायचा आहे, त्यावेळेस आपण कॅल्क्युलेटेड कॉलम हे डॅक्स फंक्शन यूज करून इथे आपण एक चौथा कॉलम क्रिएट करू शकतो. तर अशा पद्धतीने हे कॅल्क्युलेटेड कॉलम्स आहे. आणि दुसरं आहे मेजर, म्हणजे इथं ॲग्रिगेशन व्हॅल्यू म्हणजे सम म्हणा, ॲव्हरेज म्हणा, असे जे कॅल्क्युलेशन्स आहे ते आपण डायरेक्टली
इथे ॲज अ मेजर म्हणजे ॲज अ सेपरेट सिंगल व्हॅल्यू म्हणून क्रिएट करू शकतो. आणि कॅल्क्युलेटेड कॉलम म्हणजे पूर्ण रोजला प्रत्येकाचं रोजचं कॅल्क्युलेशन होऊन एक चौथा कॉलम आपण किंवा एक्स्ट्रा कॉलम आपण क्रिएट करू शकतो. मेजर म्हणजे एकच ॲग्रिगेटेड व्हॅल्यू असेल, म्हणजे पूर्ण टेबलचा टोटल जर काढायची आहे, त्याच्यानंतर सम का ॲव्हरेज काढायचं आहे, त्याच्यानंतर अजून काही मल्टिप्लिकेशन करायचं आहे दोन कॉलमचं मिळून, तर त्याचं आपण करू शकतो फक्त ॲग्रिगेटेड लेवलवर, म्हणजे एकच सिंगल व्हॅल्यू असेल. तर हे आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत. आता तुम्हाला फक्त ही आयडिया देतो की डॅक्स जे आहे ते असं डेटा अनालिसिस एक्सप्रेशन, आता तुम्हाला थोडं डिटेलमध्ये जर बघायचं असेल याचं इन्फॉर्मेशन, तर ही एक वेबसाईट आहे जी डॅक्स म्हणून आहे मायक्रोसॉफ्टची, जिथे तुम्ही बघू शकता पूर्ण डॉक्युमेंटेशन. याच्यात आपल्याला काय काय असतं, म्हणजे ॲग्रिगेशन फंक्शन असतात, मग आपण म्हणतो ना सम ॲव्हरेज काउंट मॅक्स मीन वगैरे, त्यानंतर डेट टाइम फंक्शन आहे, डेटच्या रिलेटेड कॅलेंडर डेट हे म्हणजे बरेचसे असे फंक्शन्स आहे. त्यानंतर फिल्टर फंक्शन आहे. असे बरेचसे फंक्शन आहे, आपण हे थोडं बघणार आहोत पुढे हळूहळू. परंतु तुम्हाला जर स्वतःहून एक्सप्लोअर करायचं असेल, स्वतःहून थोडं याच्यात लक्ष दिलं, तर ह्या वेबसाईटवरून तुम्हाला बरेचसे असे एक्झाम्पल भेटतील की जे तुम्ही स्वतःहून बघू शकतात. त्यात त्यांनी सर्व काही दिलेलं असतं की कोणते फंक्शन्स आहे, त्यानंतर त्याचा सिंटॅक्स वगैरे आहे. ह्या गोष्टी इथे दिलेल्या असतात. म्हणजे म्हणजे तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथून पण प्रॅक्टिस करू शकतात विथ सम एक्झाम्पल्स. आता इथे दिलेले एक्झाम्पल्स. तर अशा पद्धतीने आपण घेऊया हळूहळू सर्व टॉपिक्स घेण्याचा प्रयत्न करतोय. हे मॉड्यूल पूर्ण हे डॅकच्या रिलेटेड आहे आणि डॅक्सवर डेडिकेटेड आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. आणि काही शंका असतील, काही प्रश्न असतील डॅक्स बद्दल किंवा पॉवर बीआय बद्दल किंवा आतापर्यंत झालेला पूर्ण कोर्स त्याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारत चला. काही अडचणी आल्यास तर नक्कीच मदत करायला आवडेल. धन्यवाद.